वेंगुर्ला तालुक्यातील तुळसगावचा श्री जयतीर हे तुळसगावचे श्रद्धास्थान असले तरी आता पंचक्रोशीच्या सीमा ओलांडून श्रीदेव जयतीराची कीर्ती सर्व दूर पसरली आहे. देव जयतीर हा वीरपुरुष होता. आपल्या मुलीस सासरहून माहेरला आणत असताना भिल्लांशी झालेल्या युद्धात वीरमरण प्राप्त झालेला पराक्रमी पुरुष जेते परब म्हणजेच जैतोबा, जो आपल्या मृत्यूनंतरही आपल्या रयतेचे रक्षण करतो, विशेषत मुलींचे तो पित्याच्या मायेने संगोपन करतो अशी गावकऱ्यांची श्रद्धा आहे. श्रोतेहो नमस्कार. सिंधुदुर्गातील कुणकेश्वर भराडी या देवस्थानांप्रमाणे वेंगुर्ल्यातील तुळस गावच्या ग्रामदैवतेचा म्हणजेच श्रीदेव जयतीराचा वार्षिक जत्रोत्सव हा फार प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्गासोबतच गोवा, कर्नाटक, कोल्हापूर, मुंबई, पुणे या ठिकाणचे भाविक या जत्रोत्सवासाठी खास गर्दी करत असतात. वेंगुर्ला तालुक्यातील तुळसगावचे ग्रामदैवत म्हणून समजल्या जाणाऱ्या श्रीदेव जयतीर हा असंख्य भाविकांचे अढळ श्रद्धास्थान आहे. या जयतीराचा उत्सव सोमवारी 30 मे पासून सुरू होत आहे. 18 पगड जातींना समान लेखणारा आणि सर्वांना कुशीत घेणारा देव अशी या जयतीराची ख्याती आहे. वैशाख वद्य अमावस्येच्या दिवशी तुळस येथे भरणाऱ्या महोत्सवी यात्रेस याचा प्रत्यय येतो. केवळ जातीचीच नव्हे तर धर्माची सीमा ओलांडून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, मुंबई, पुणे येथून जेतोबाच्या दर्शनासाठी भाविकांची झुंबड उडते. नवस फेडणे, नवस करणे या गोष्टी तर ज्येष्ठ शुद्ध अष्टमीपर्यंत सुरू असतात. जत्रोत्सवाचा शेवटचा दिवस म्हणजे कवळास. या दिवशी संचारी देव आपल्या पिलगीस म्हणजेच प्रजेस कवळतो, जवळ घेतो व निरोप देतो. महोत्सवाच्या 5व्या दिवशी बोलू लागलेला देव नंतर 11 महिने मूक होतो. हा सोहळा म्हणजे तुळस गावातील कौटुंबिक जिव्हाळ्याचा उत्स्फूर्त असा आविष्कार असतो.